यानंतर बघूयात एक मोठी बातमी. मोदी मंत्रिमंडळाच्या शपथविधीवेळी राष्ट्रपती भवनात बिबट्या आल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय आणि या व्हिडिओमध्ये शपथविधी सुरू असताना एक प्राणी मागच्या बाजूने धावताना दिसतोय. 12 सेकंदाचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यामध्ये मंत्री दुर्गादास उईके हे शपथ घेत आहे आणि कागदपत्रांवर स्वाक्षरी करताना दिसतंय. त्यांच्या मागून एक वन्य प्राणी पायऱ्यांवरून जाताना दिसला, मात्र तो कोणता वन्य प्राणी आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही आहे. तो बिबट्याच असावा हा अंदाज वर्तवला जातोय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमधील प्राणी जर बिबट्या असेल तर तो सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील चिंतेचा विषय आहे. तर राष्ट्रपती भवनाचा परिसर नेमका कसा आहे ते देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. 330 एकरावर राष्ट्रपती भवनाचा परिसर आहे. 75 एकरावर झाडाझुडपांचं संवर्धन करण्यात आलेलं आहे. 136 वेगवेगळ्या प्रकारची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. 84 प्रकारच्या प्राण्यांचा या ठिकाणी अधिवास आहे.